कफ सिरपची विक्री डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय विकणे आता महागात पडला आहे। अन्न आणि औषध प्रशासनाने 20 दुकानांना आता टाळे ठोकले आहे। पुणे विभागामध्ये अन्न आणि औषध प्रशासनाकडून मोठी कारवाई करण्यात आलेली आहे। मध्य प्रदेशात कफ सिरप या औषधामुळे बालकांचा मृत्यू झाल्याने अन्न आणि औषध प्रशासनाने पुण्यात आता तपासणी मोहीम केली आहे। डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय औषध विकणाऱ्या विक्रेत्यांवर आता कारवाई केली जाणार आहे। 20 दुकानांना टाळे ठोकण्यात आलेले आहेत। पुणे विभागात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर हे जिल्हे येतात। त्यात पुण्यामध्ये सर्वाधिक 17 दुकानांवर तर सांगलीमध्ये 2 आणि सोलापूरमध्ये 1 औषध विक्रेत्यांवर कारवाई करण्यात आली आहे। लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा।